हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू स्किल बुक मराठी। आज आपण 3x3 रुबिक्स क्यूबमध्ये इंडियन फ्लॅगचा पॅटर्न आपण बनवणार आहोत। तर त्यासाठी तुम्हाला सॉल्व क्यूब घ्यायचा आहे। जर तुम्हाला क्यूब सॉल्व करता येत नसेल तर आपल्या चॅनलवरती 3x3 रुबिक्स क्यूब कसा सॉल्व करायचा हे अगदी सहज सोप्या पद्धतीने शिकवलं आहे। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही ते बघू शकता। तर इथे आपल्याला हवा आहे सॉल्व क्यूब, ज्यामध्ये आपण बनवणार आहोत इंडियन फ्लॅग। तर त्यासाठी आपल्याला हा जो येलो कलर आहे त्याला टॉपला ठेवायचा आहे आणि ब्ल्यू कलरला तुमच्या फ्रंट साइडला, ठीक आहे। टॉपला असेल येलो आणि फ्रंटला असेल ब्ल्यू। आणि इथे एकदम इझी फॉर्म्युला आपण यूज करणार आहोत। आर एल प्राइम यू प्राइम डी बी प्राइम D2 बी आणि डी प्राइम। बघा किती इझी आहे हा फॉर्म्युला। आपला इंडियन फ्लॅग तयार आहे। आपण आता परत याला आपण आधीच्या पोझिशनला आणूया, म्हणजेच परत क्यूब हा एकदा सॉल्व करूया। त्यासाठी परत फॉर्म्युला जो मी आता सांगितला त्याला रिव्हर्स करायचं आहे, म्हणजेच डी बी प्राइम D2 बी डी प्राइम यू एल आणि आर प्राइम। सी किती इझी आहे हा फॉर्म्युला, तुम्हीही ट्राय करा। अजून वेगवेगळे पॅटर्न्स पण आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल, तेही ट्राय करा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। बाय एव्हरीवन, टेक केअर।